खरोखरच खालवलेली असेल, तिला ते महिन्याचे 1,500 सुद्धा खूप मोलाचे आहेत. देवाभाऊने ती दिलेली आपल्या माता भगिनींसाठी ती ओवाळणी आहे. वर्षाचे 18,000 होऊ शकतात. एक महिला त्या 18,000 मध्ये सुद्धा छोटा आपला उदरनिर्वाहासाठी साधन काहीतरी व्यवसाय करू शकते. असं आपलं सरकार आहे. आणि तुम्ही बघताय की आपला देश आज प्रगतीपथावर चाललाय. मोदीजींचे जर हात बळकट करायचे असेल तर आम्हा सर्वांना त्यांचे हात बळकट करण्यासाठी ग्राउंड लेवल पासून वरपर्यंत आपल्याच विचारांचं राज्य हवं आहे, सरकार हवं आहे. आज इथं जी नारी शक्ती आहे, खरोखरच आज नारी शक्तीचं जे मतदान आहे ते निर्णायक ठरणार आहे. मी सर्व माता भगिनींना विनम्र अभिवादन करून सांगते की तुमच्या मतदानावरच आज पुन्हा एकदा दिमाखात या विचारांची भाजपची कमळ तुम्ही आज तुम्हाला इथं फुलवायचं आहे वेंगुर्ल्यामध्ये. आणि हे अनुभवी असे हे आपले नगराध्यक्ष आहेत, गिरपजी दानगा अनुभव आहे, त्यांच्या तोडीलाच तोड आणि असे नवीन चेहरे सुद्धा आज या नगरसेविकाच्या उमेदवारीच्या या रिंगणात उभे आहेत. मी सांगू इच्छिते की तुम्ही सर्वांचे आशीर्वाद रूपी मतदान रूपी आशीर्वाद या सर्वांच्या मागे तुम्ही द्या. आणि आज सन्माननीय आपल्या प्रदेश अध्यक्ष आणि नितेशजी राणे साहेब इथे येत आहेत, त्यांचे विचार ऐकण्यासाठी आले आहेत. खरोखरच आज परिवर्तनाची लाट आहे. पूर्णच्या पूर्ण बॉडी आज आपली भाजपची यायला पाहिजे, तरच विकासाची गंगा आज वेंगुर्ला शहरापर्यंत आलेली आहे. अजून त्याला भर द्यायचा असेल तर तुम्ही कमळाशिवाय आपल्याला पर्याय नाही, भाजपशिवाय पर्याय नाही. सुंदर असं देवाने दिलेली देणगी आहे तुम्हाला. सागरेश्वर सारखं असं आज खरोखरच ही देणगी आहे देवाने दिला. अशा निसर्गरम्य असं ह्या कोकणात तुमचं हे वेंगुर्ला गाव वसलेलं आहे. आणि जर पर्यटन दृष्ट्या जर पर्यटनाला आकर्षित करण्यासाठी येण्यासाठी आज आपल्या जगाच्या नकाशावर आपलं हे वेंगुर्ला शहर आपल्याला दाखवायचं असेल तर विकास झाला पाहिजे. जर पर्यटक आले तर आपल्या युवा पिढीला सुद्धा उद्योगधंदा इथं आपोआप इथं मिळू शकतो. आणि या विकास गंगेचं जर आपल्याला आपल्या गावामध्ये आणायचं असेल तर भाजपशिवाय पर्याय नाही आहे. आज माझे थोडके विचार तुम्ही खरोखरच मनात चित्ताने ऐकून घेतले, त्याबद्दलही धन्यवाद मानते. मला इथं बोलण्याची आयोजकांनी संधी दिली त्याबद्दल धन्यवाद मानून मी इथंच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. वेंगुर्ला नगरपालिकेच्या या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये जे उमेदवार भारतीय जनता पार्टीने प्रभागवार दिलेले आहेत त्यांची ओळख आपल्या समोर करून देत आहे. मी या उमेदवारांना विनंती करेन, मी त्यांचं नाव घेईन त्यावेळी त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे आणि आपली ओळख आणि आपला प्रभाग क्रमांक सांगायचा आहे. मी सर्वप्रथम प्रभाग क्रमांक 1 अ मधून सौ मंजुषा महेंद्र आरोलकर यांना या व्यासपीठावर येण्याची विनंती करतो. मंजुषा आरोलकर या मागील जवळपास 15 ते 20 वर्ष समाजकारणामध्ये या सर्व प्रभागामध्ये कार्यरत आहेत. आणि प्रभाग क्रमांक 1 मधून त्यांचे जे कार्य आहे ते आपल्या समोर सर्वांसमोर आहे. या कार्याच्या जोरावरच त्या आपल्या मदत मागण्यासाठी आपल्यासाठी येत आहेत. त्यांचा आशीर्वाद तुमचा सर्वांचा त्यांच्या पाठीमागे राहू देत. मी आरोलकर मॅडमना विनंती करतो की तुम्ही तुमचं नाव, प्रभाग क्रमांक एवढं सांगावं. नमस्कार, मी प्रभाग 1 मधून उभी आहे, मंजुषा महेंद्र आरोलकर. आणि आवाहन करा की मला आशीर्वाद. मला तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाची गरज आहे, तुम्ही द्यालच मला अशी मी विनंती करते. धन्यवाद. यानंतर प्रभाग क्रमांक 1 मधून आपले दुसरे उमेदवार आहेत रवींद्र रमाकांत शिरसाट.
यांच्याबद्दल संपूर्ण वेंगुर्लाच ओळखतं की मागची जवळपास 35 ते 40 वर्ष ते एक झेंडा खांद्यावर घेऊन या पक्षाची आणि या नागरिकांची सर्वांची सेवा करतायत. असे प्रामाणिक कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीने यावेळेच्या निवडणुकीमध्ये रिंगणात उतरलेला आहे. त्यांच्यावर दाखवलेला भारतीय जनता पार्टीचा विश्वास आपण नक्कीच सार्थ कराल याची मला खात्री वाटते. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपला परिचय द्यावा. नमस्कार. प्रथम गणेशाला वंदन. या गावचं ग्रामदेव श्री रामेश्वर सातीर पंचायतन याला नमन करतो. माझं नाव रवींद्र रमाकांत शिरसाट, वेंगुर्ला प्रभाग 1 ब या यातून मी भारतीय जनता पार्टीच्या कमळ निशाणीवर मी निवडणूक लढवतोय. मला सर्वांचा आशीर्वाद आणि मतरूपी मला सहकार्य मला पाहिजे. माझा नक्की विजय नक्की होईल अशी तुमच्या जे सगळ्याच्या सहकार्याने मी घोषित करतो. धन्यवाद शिरसाट साहेब. त्यानंतर प्रभाग क्रमांक 2 मधून गौरी गणेश माइंडकर या ठिकाणी उपस्थित आहेत. कृपया त्यांना विनंती आहे की व्यासपीठावर या. गौरी माइंडकर या सुद्धा बचत गटाच्या माध्यमातून आपल्या सर्वांशी परिचित आहेत. बचत गटाच्या माध्यमातून ते वेंगुर्ला नगरपालिकेच्या मधुसूदन कालेलकर सभागृहामधलं जे कॅन्टीन आहे ते पण चालवतात आणि त्यांचं समाजकार्य सुद्धा खूप मोठं आहे. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपला परिचय द्यावा. नमस्कार, मी सौ गौरी गणेश माइंडकर. मी 2 नंबर प्रभाग मधून उभी आहे. निशाणी कमळी आहे. तर भरघोस मतांनी मला तुम्ही निवडून देऊन मला एक नवीन चान्स द्यावा आपली सेवा करण्याचा, एवढी मी तुम्हाला विनंती करते. धन्यवाद माइंडकर मॅडम. यानंतर प्रभाग क्रमांक 2 मधून प्रीतम उर्फ पिंटू सावंत यांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं. त्यांचं घराणंच मागचे 25 ते 30 वर्षापासून समाजकारणामध्ये सक्रिय आहे आणि त्यांची परंपरा माननीय जगन्नाथ सावंत माजी नगराध्यक्ष यांची परंपरा ते पुढे चालवत आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपला परिचय द्यावा. नमस्कार, मी प्रीतम जगन्नाथ सावंत. मी प्रभाग क्रमांक 2 मध्ये कमळ निशाण घेऊन प्रभाग क्रमांक 2 ब मधून उभा आहे. ह्यावेळी मला नक्कीच माहिती आहे की तुम्ही तरुण वर्गाला ह्यावेळी नक्कीच चान्स द्याल आणि मला भरघोस मताने निवडून द्याल हे मला माहिती आहे आणि तुमचा आशीर्वाद आमच्या सदैव पाठीशी राहू दे. धन्यवाद. यानंतर प्रभाग क्रमांक 3 मधून जुने जाणते सुहासजी गौंडळकर यांना मी विनंती करतो की कृपया त्यांनी व्यासपीठावर येऊन आपला परिचय द्यावा. सुहासजी गौंडळकर आता नाही. ठीक आहे. प्रभाग क्रमांक 3 ब मधून सौ गौरी सुदेश मराठे यांना मी विनंती करतो की कृपया त्यांनी व्यासपीठावर या. त्यांचा परिचय असा की मागच्या बऱ्याच वर्षापासून त्यांचे पिताजी पण नगरसेवक होते. त्यांची परंपरा त्या चालवत आहेत आणि तुमचा आशीर्वाद मागण्यासाठी ते आपल्या समोर उपस्थित झालेले आहेत. हॅलो, नमस्कार. मी श्रीमती गौरी सुदेश मराठे, प्रभाग क्रमांक 3 मधून भारतीय जनता पक्षाच्या कमळ या निशाणीवर निवडणूक लढवत आहे. प्रभाग क्रमांक 3 चे सर्व मतदार यांच्या आशीर्वादाची, सहकार्याची आणि मतांची मला आवश्यकता आहे आणि मला नक्कीच विश्वास आहे की तुम्ही भरघोस मतांनी मला निवडून द्या आणि तुमच्या प्रभागात काम करण्याची मला संधी द्या. थँक्यू. धन्यवाद मराठे मॅडम. यानंतर प्रभाग क्रमांक 4 अ मधून आकांक्षा आनंद परब यांना मी विनंती करतो की कृपया त्यांनी व्यासपीठावर येऊन आपला परिचय द्यावा. या मतदार राजापुढे नतमस्तक व्हावं जेणेकरून पुढची 5 वर्ष हे मतदार आपल्याला वेंगुर्ला नगरपालिकेची सेवा करण्याची संधी देतील. नमस्कार, मी आकांक्षा आनंद परब, प्रभाग क्रमांक 4 अ मधून उमेदवार आहे. आपण आपल्या कमळ या निशाणीवर मतदान करून आपल्या मतदान रूपी आशीर्वादाची मला अत्यंत गरज आहे आणि मी एक नवा चेहरा आहे आणि माझ्या बीजेपी म्हणजे भारतीय जनता पार्टीने एक सामान्य कार्यकर्त्याला हा चान्स दिला आहे. तर तुमच्या आशीर्वादाची मला अत्यंत गरज आहे आणि तुम्ही तो आशीर्वाद मला द्याल आणि बहुमताने मला निवडून द्याल ही मला खात्री आहे. धन्यवाद आकांक्षा मॅडम. भारतीय जनता पार्टीची खासियत आहे की एखाद्या सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्याला सुद्धा ते निवडणुकीमध्ये रिंगणात आणून
वरच्या पदापर्यंत पोहोचण्याची संधी देतात. आणि ही भारतीय जनता पार्टीची परंपरा आपण अगदी राष्ट्रपतींपासून ते अगदी मुख्यमंत्र्यांपर्यंत आणि आता नगरसेवकांपासून ते ग्रामपंचायत सदस्यांपर्यंत ही परंपरा आपण पाहिलेलीच आहे. त्या परंपरेतल्या या आकांक्षा आनंद परब. त्यानंतर सुधीर पालियेकर यांना मी विनंती करतो, प्रभाग क्रमांक 4B मधून ते निवडणूक लढवत आहेत आणि आपला आशीर्वाद मागण्यासाठी आता स्टेजवर येत आहेत. नमस्कार, मी सुधीर पालियेकर, प्रभाग क्रमांक ब मधून उमेदवार आहे. मला सर्वांनी भरघोस मतांनी विजयी करून द्यावे. धन्यवाद. धन्यवाद पालियेकर साहेब. हा पण एक सामान्यातला सामान्य चेहरा आपल्या समोर आला. मला वाटतं हीच भारतीय जनता पार्टीची परंपरा आपण सर्व अबाधित राखाल. यानंतर आमच्या जुन्या जाणत्या नेत्या सुषमाताई प्रभू खानोलकर या प्रभाग क्रमांक 5A मधून निवडणूक रिंगणात आहे. मी त्यांना विनंती करेन की त्यांनी आपला परिचय आणि या सभेला पण मार्गदर्शन करावं. नमस्कार. श्री रामेश्वर चरणी वंदन करून तुम्हा सर्वांना वंदन करून मी माझा परिचय करून देते. मी ॲडव्होकेट सुषमा सूर्यकांत प्रभू खानोलकर, प्रभाग क्रमांक 5 मधून मी नगरसेविका म्हणून उभी राहिलेली आहे. तुम्ही सर्व सुज्ञ मतदार आहात. मागच्या वेळी तुम्ही भारतीय जनता पार्टीला भरघोस तुमचं मतदान करून निवडून दिलं. आमचे नगराध्यक्ष निवडून दिलेत आणि त्याबरोबरच आमचे नगरसेवक निवडून दिलेत. तशीच यावेळी सुद्धा माझी तुम्हाला विनंती आहे की मागच्या तुम्ही आता 9 वर्ष झाली निवडणूक होऊन, तर त्या मागच्या 5 वर्षातला जर तुम्ही सगळा विकास बघितला असेल तर आपली नगर परिषद ही 1 नंबरला गेलेली होती आणि संपूर्ण देशात नगर परिषदेने आपल्या आदर्श कारभाराने संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे देशात संपूर्ण आपलं नाव कमवलं. आणि आपण बघितलं की कुठलेही प्रोजेक्ट एक सुद्धा प्रोजेक्ट अपूर्ण पडलेला नाही आहे. सगळे प्रोजेक्ट पूर्ण झालेत. नगर परिषदेच्या आमच्या म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या काळात भरपूर निधी उपलब्ध झाला आणि त्या निधीच्या माध्यमातून आपण सर्व कामं पूर्ण केलीत. नगर परिषदेचा कारभार सुधारला आणि प्रशासनात सुद्धा एक सुलभपणा आणली आणि आपल्याला तिथलं जे सहकार्य आहे ते तुम्ही बघितलं तर खूप आपल्या चांगल्या पद्धतीने प्रशासकीय कामकाज चालतं. 4 वर्ष झाली आहेत म्हणजे आता निवडणूक न होता तरी सुद्धा जर नगर परिषदेचा जो कारभार एका पद्धतीने आखून दिला, त्या आखून दिलेल्या कारभाराप्रमाणे सुद्धा अजूनही आपल्याला ती कुठली उणीव आपल्याला भासू दिलेली नाही. आपल्या नगर परिषदेच्या नगराध्यक्षांनी म्हणजे राजन गिरप यांनी खूप चांगला कारभार, नवा चेहरा असून सुद्धा त्यावेळी या मागच्या 5 वर्षात खूप चांगला कारभार केला. लोकांच्या गरजा पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. बरेचसे आपले जे प्रलंबित प्रश्न होते म्हणजे नगर परिषदेच्या जे आपलं निशाण तलाव आहे त्याची उंची वाढवण्याचा प्रश्न हा खूप वर्ष प्रलंबित होता. तर तो चांगल्या प्रकारे त्याची उंची वाढवणं आणि तो लवकरात लवकर म्हणजे 5 वर्षात एखादा प्रश्न निकालात काढणं हे मला वाटतं पहिल्यांदाच आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कालावधीत कार्यकाळात ते घडलेलं आहे. आणि निशाण तलावाची उंची वाढून ते पाणी म्हणजे जिथे आम्ही टँकरचा पुरवठा करत होतो तिथे आपल्याला सहजपणे आता पाणी उपलब्ध झालेलं आहे नगर परिषदेचं. हा सगळ्यात मोठी अचिव्हमेंट आहे. म्हणजे आपल्या गरजा खूपच कमी असतात मतदारांच्या. आपल्याला चांगली वीज पाहिजे असते, पाणी पाहिजे असतं, रस्ते चांगले पाहिजे असतात. तर पाण्याचा प्रश्न चांगल्या प्रकारे नगर परिषदेच्या कार्यकाळात आपल्या प्रलंबित जो प्रश्न होता तो चांगल्या प्रकारे निकाली निघाला. त्याशिवाय आपण बघितलं तर कला दालन खूप छानपैकी झालेलं आहे. आता विवेकानंद स्मारक आपण कोणी बघितलं नसेल तर नगर परिषदेची आता निवडणूक प्रक्रिया जिथे सतत चालू होती ते आपण सगळ्यांनी बघितलं असेल की खूप छान विवेकानंद स्मारक तयार झालं. हे कोणाला माहित पण नव्हतं. अगदी हे खूप कमी कालावधीत म्हणजे 3 वर्षात ते छानपैकी स्मारक उभं राहिलं अगदी आखीव रेखीव. त्याच्यानंतर कला दालन सारखं आपल्या नगर परिषदेच्या सभागृहाला लावून म्हणजे आम्ही जेव्हा नगरसेवक म्हणून होतो त्यावेळी जर नगर परिषदेची इमारत बघितली असती तर असं वाटलं असतं की ही इमारत पाडून दुसरी इमारत उभी करावी. पण जी इमारत आहे ती इमारत तशीच्या तशी ठेवून आतमध्ये कलादालनासारखा एक सुंदर एक छोटासा पण कलादालनासारखा एक आखीव रेखीव
सुबक काम तिथे निर्माण करण्यात आलं. ही यशस्वी कामगिरी आहे. त्याच्यानंतर आपलं नगर परिषदेचं मार्केट असेल, फिश मार्केटचं सुद्धा कितीतरी वर्ष प्रलंबितच राहिलेला प्रकल्प होता, तो चांगल्या प्रकारे पूर्ण झाला. क्रॉफर मार्केट सारखं सतत प्रश्न निर्माण व्हायचे की खूप जुनं असल्यामुळे त्याच्या गळतीचा सतत प्रश्न असायचा. आम्ही 5 वर्ष, मी नगरसेविका असताना सतत दरवर्षी व्यापारी तिथले तो प्रश्न घेऊन नगर परिषदेत यायचे. तर आता हे सगळे प्रश्न त्यांनी चांगल्या प्रकारे निकालात काढलेले आहेत. आपला सगळ्यात मोठा कचऱ्याचा प्रकल्प स्वच्छ सुंदर वेंगुर्ला, ही जी आपली ओळख आहे पर्यटनाच्या दृष्टीने आपल्याकडे, त्या ह्याच्यामुळे आपली जी सगळी प्रसिद्धी झाली त्यामुळे आपल्याकडे पर्यटक सुद्धा आता वळू लागलेले आहेत. आणि आता पुढच्या काळात सुद्धा आपलं पहिलं पाऊल जे असेल ते पर्यटन दृष्ट्या वेंगुर्ला समृद्ध करणं, त्याच्यासाठी ज्या काही गोष्टी कराव्या लागतात त्या करणं, हा आपला आमच्या सगळ्यांचाच, म्हणजे आम्ही राहिलेले निवडणुकीला उभे राहिलेले सगळे नगरसेवक यांचा आणि आमच्या नगराध्यक्षांचा मानस आहे. आपण तर सगळेजण म्हणाल हे सगळं तुम्ही कराल, पण पहिलं म्हणजे सुसज्ज हॉस्पिटलची तुम्ही निर्मिती करा. तर तोही प्रश्न म्हणजे नगराध्यक्ष आपल्या भाषणात सांगतील, त्यांनी त्याच्याकडे विशेष लक्ष त्यांनी आपलं ते वेधलेलं आहे. आणि तो प्रश्न म्हणजे मिशन हॉस्पिटल जे आपल्याकडे प्रसिद्ध हॉस्पिटल आहे, तर त्याची पूर्ण म्हणजे पुढच्या काळात तो प्रकल्प 5 वर्षाच्या काळात चांगलं सुसज्ज हॉस्पिटल उभा करण्याचा जो त्यांचा मानस आहे, त्याची प्रक्रिया आहे ती आता 50% पूर्ण झालेली आहे. आणि 50% जे काम राहिलेलं आहे उभारणीचं ते नक्कीच होईल. आणि आपल्याकडे जे प्राथमिक उपचार जे ह्याच्यासाठी पाहिजे असतात, छातीत दुखलं काही झालं तर ते प्राथमिक उपचार आणि त्याच्यापेक्षा चांगले उपचार त्या सुसज्ज रुग्णालयात होतील अशी ग्वाही मी सर्वांच्याच वतीने देते. आणि बाकीचे सुद्धा बोलणार आहेत, तर मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. धन्यवाद सुषमाताई. जवळपास 5 वर्ष नगरसेवक पद उपभोगल्यानंतर सुद्धा ज्यांचे पाय जमिनीवर आहेत अशा आपल्या सुषमाताई यांनी आपल्या उगवत्या शैलीमध्ये आपलं मनोगत व्यक्त केलं आणि आपली ओळख सुद्धा करून दिली. यानंतर मी प्रभाग क्रमांक 5B मधून विनय अशोक नेरुरकर यांना विनंती करतो की आपला परिचय द्यावा. जरा लवकर व्यासपीठावर या, कारण पालकमंत्री आणि यांचं आगमन काही क्षणातच या ठिकाणी होणार आहे. नमस्कार, मी विनय अशोक नेरुरकर, प्रभाग क्रमांक 5B मधून निवडणूक लढवत असून आपण मला भरघोस मताने निवडून द्यावे ही विनंती करतो. धन्यवाद. त्यानंतर 6A मधून रिया वासुदेव केरकर यांना मी विनंती करतो की कृपया त्यांनी व्यासपीठावर या. अगदी पालकमंत्र्यांचं आणि आपल्या प्रदेशाध्यक्षांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. नमस्कार, मी रिया वासुदेव केरकर. प्रथमतः इथे उपस्थित असलेल्या, मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या बंधू भगिनींना माझा नमस्कार. मी प्रभाग क्रमांक 6 मधून उभी राहिलेली आहे. आपला मतरूपी आशीर्वाद मला देऊन बहुसंख्येने निवडून द्या आणि त्या संधीचा फायदा घेऊन मी आपल्या विश्वासात पात्र ठरण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद रिया केरकर मॅडम. उपस्थित आपल्या सर्व नागरिकांना विनंती आहे की पालकमंत्री साहेब आणि प्रदेशाध्यक्ष साहेब यांचं आगमन या सभास्थळी झालेलं आहे. अगदी काही क्षणातच त्यांचं आगमन या ठिकाणी होतंय. जोरदार टाळ्या आणि वाजवून आपण या प्रदेशाध्यक्ष आणि पालकमंत्र्यांचं आपण स्वागत करूया. त्यांच्यासोबत जिल्हा बँक अध्यक्ष मनीष देवळी, प्रदेश उपाध्यक्ष अतुलजी काळसेकर, अंदाज कुछ अलग ही है मेरे सोचने का, अंदाज कुछ अलग ही है मेरे सोचने का. सबको मंजिलों का शौक है और मुझे रास्ते बना. ध्वज देशाचा सन्मानाने रोविला हो अटके पार, या प्रकल्प भारत भूमीचे हो भूमी शिल्पकार. ध्वज देशाचा सन्मानाने रोविला हो अटके पार, या प्रकल्प भारत भूमीचे हो भूमी शिल्पकार. या सशक्त जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपले प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण आणि जगण्यासाठी उज्ज्वल भारत बनविण्या पालकमंत्री नितेश राणे यांचे सारं स्वागत आपण करत आहोत. जोरदार टाळ्या आपल्या ब्रह्मकुमारी मध्ये जाऊन ते त्यांचा आशीर्वाद
आशीर्वाद घेऊन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून नंतर व्यासपीठावर येणार आहेत. राष्ट्र प्रथम, त्यानंतर पक्ष आणि त्यानंतर स्वतः अशी विचारधारा टाकणारे भारतीय जनता पार्टी आणि त्या विचारधारामध्ये काम करणारे आमच्यासारखे छोटे छोटे आणि सर्व कार्यकर्ते. इथे प्रत्येकाला मान मिळे तो थोर असो वा लहान, कार्यकर्त्यांना सन्मान मिळे निष्ठेची ठेवून जाण. इथे प्रत्येकाला मान मिळे तो थोर असो वा लहान, कार्यकर्त्याला सन्मान मिळे निष्ठेची ठेवून जाण. या भारत भूमीशी जुळली नाहीसी, हा पक्ष ते सामान्यांचा नाही घराणेशाही. सर्वात आधी हो राष्ट्र आमचा ही विचारधारा. ध्यास नव्या भारताचे, समृद्ध महाराष्ट्राचे. घेऊया समृद्धीचे विश्वासाचे. छत्रपती शिवाजी महाराज की बोला. छत्रपती शिवाजी महाराज की जय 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 भवानी. जय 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 भवानी. प्रदेशाध्यक्ष आणि वेंगुर्ल्यावर ज्यांचं प्रेम आहे असे आपले अतुलजी रवींद्रजी चव्हाण साहेब यांचं व्यासपीठावर आगमन होते. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये सर्वांनी त्यांचं स्वागत करा. त्यांच्यासोबत जिल्हा बँक अध्यक्ष मनीषजी दळवी, विशालजी परब, अतुलजी काळसेकर यांना मी विनंती करेन की कृपया त्यांनी व्यासपीठावर यावं. प्रतिमेला वंदन करून मी विनंती करेन सर्वांना की त्यांनी व्यासपीठावर आसनस्थ व्हायचं आहे. ताई कोरगावकर, शरदजी चव्हाण साहेब, जिल्हा अध्यक्ष प्रभाकरजी सावंत साहेब, प्रदेश उपाध्यक्ष अतुलजी काळसेकर साहेब, महेशजी सारंग साहेब यांना विनंती आहे की कृपया त्यांनी आसनावर विराजमान व्हावं. तालुकाध्यक्ष महिला जिल्हाध्यक्षा श्वेताताई कोलगावकर, महिला तालुका प्रमुख पडवळ मॅडम, पप्पू परब या सर्वांना मी विनंती करेन की कृपया त्यांनी व्यासपीठावर आसनस्थ व्हायचं आहे. मी यानंतर विनंती करेन आपले चंद्रकांत उर्फ पप्पू परब यांना की त्यांनी सर्वांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे. सर्वप्रथम प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण यांचं स्वागत त्यांनी पुष्पगुच्छ देऊन करावं अशी मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर प्रदेश उपाध्यक्ष अतुलजी काळसेकर यांचं पण स्वागत पप्पू परब यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. जिल्हाध्यक्ष श्री प्रभाकर सावंत यांचं स्वागत पप्पू परब यांनी करावं मी अशी त्यांना विनंती करतो. जिल्हा बँक अध्यक्ष मनीषजी दळवी यांचं स्वागत पप्पू परब यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. जिल्हा सरचिटणीस महेशजी सारंग यांचं स्वागत पप्पू परब यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असलेले विशाल परब यांचं स्वागत पप्पू परब यांनी करावं अशी विनंती करतो. त्यांच्यासोबत जिल्हा महिला अध्यक्षा श्वेताताई कोरगावकर यांचं पण स्वागत त्यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
आणि या सभेला आपण सुरुवात करत आहोत सर्वांच्या आशीर्वादाने. भारतीय जनता पार्टी आयोजित ही सभा वेंगुर्ला नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 साठी आपण सर्वजण व्यासपीठावर आणि समोर आपण सर्व उपस्थित झालेले आहात. मी जास्त वेळ न घेता ज्यांचे विचार ऐकण्यासाठी आपण आतुर आहात आणि त्यांनी 2016च्या निवडणुकीची संपूर्ण धुरा आपल्या खांद्यावर घेऊन वेंगुर्ला नगर परिषदेमध्ये जिल्ह्यामध्ये सर्वात प्रथम भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष निवडून आणला असे आपले रवींद्रजी चव्हाण साहेब हे वेंगुर्ल्यावरच्या खास प्रेमापोटी पूर्ण महाराष्ट्राची धुरा त्यांच्या खांद्यावर असताना सुद्धा वेळात वेळ काढून आज आपल्या समोर उपस्थित झालेले आहेत. परत एकदा जोरदार टाळ्या आणि मी जोरदार घोषणा देईन यासाठीच की भारतीय जनता पार्टीचा वंदे मातरम. वंदे मातरम. मी 2016 मध्ये ज्यांच्या खांद्यावर पक्षाने आपली धुरा दिली असे आपले नगराध्यक्ष आणि आताच्या नगर परिषद निवडणुकीतील नगराध्यक्ष पदाचे उमेदवार यांना मी विनंती करेन की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून आज या व्यासपीठावर जवळजवळ 8 वर्षांनी मी उभा आहे. 2016च्या निवडणुकीसाठी जी व्यासपीठावर सभा झाली होती त्या सभेला प्रमुख पाहुणे प्रमुख वक्ते चंद्रकांत दादा पाटील होते आणि त्यांच्या उपस्थितीतच माझ्या निवडणूक प्रचाराची सुरुवात झाली होती. व्यासपीठावरील मान्यवर आमचे आदरणीय प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, आमचे अतुलजी काळसेकर, आपले जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंत, विशालजी परब, महेशजी सारंग, मनीषजी दळवी, आपल्या श्वेताताई आणि इतर सर्व कार्यकर्ते आणि आपण सर्व मतदार बंधू भगिनींनो, 2016 साली मला जी उमेदवारी दिली गेली त्यावेळी राजकारणाचा कसलाही संबंध नसताना मी अचानक माझी राजकारणात वेंगुर्ल्याच्या राजकारणात प्रवेश माझा झाला. 2014 साली मोदी साहेब पंतप्रधान झाले आणि 2014 ते 16 या 2 वर्षात डोक्यात विचार फिरत होते की मोदी साहेबांसारखा नेता आपल्या देशाला मिळाला हे आपल्या देशाचं भाग्य. ह्या माननीय पालकमंत्री नितेशजी राणे यांचं जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया आणि पप्पू परब यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. एकदा जोरदार टाळ्या पालकमंत्र्यांसाठी. राजनजी आपण बोला. नमस्कार. तर 2014 साली मोदी साहेब आपल्या देशाचे पंतप्रधान झाले आणि त्यांचा कामाचा आवाका आणि आढावा बघितला तर आमच्यासारख्या सर्वसामान्यांच्या मनात असे विचार येऊ लागले, असा नेता आपल्या देशाचा जर कायमस्वरूपी होईल तर किती चांगलं होईल. कारण 2014 पूर्वीची परिस्थिती ही आमच्या डोळ्यासमोर होती. जे काय घडत होते मनाला पटणारं घडत नव्हतं. पण मोदी साहेबांचं काम बघितल्यानंतर एक विचार मनात यायला लागले की देशाची सेवा करण्याची संधी जर मिळाली आणि मोदी साहेबांच्या पायाला हात लावण्याचा कधी जर योग आला तर तो जरूर मी करेन. आणि हे मी त्यावेळी बोलून दाखवलं होतं 2016 साली. आणि एक प्रसंग सांगतो थोडक्यात. मी मुंबईला होतो आणि माझे एकदम जवळचे मित्र प्रसन्न कुबल हे माझ्यासोबत मुंबईला आले आणि ते म्हणाले नगराध्यक्षाचं आरक्षण आज मंत्रालयात पडणार आहे, त्यासाठी आपण आलेलो आहे. मी म्हटलं तुझा विषय आहे, माझा काय राजकारणाशी संबंध नाही, तुझा मंत्रालयात. तो गेला, संध्याकाळी परत आला आणि तोंड थोडंसं हिरमुसलं होतं त्याचं, कारण ओबीसी आरक्षण पडलं होतं नगराध्यक्षाचं. ओपन आरक्षणसाठी तो आलेला, परंतु ते ओबीसी पडलं. तेव्हाच तिथे मला त्याने सांगितलं की आता ओबीसीचा नगराध्यक्षाचा उमेदवार तूच. मी तेव्हा एकदम चेष्टेने विषय नेला, कारण माझा राजकारणाशी काही संबंध नव्हता. पण ते पप्पूने खरं करून दाखवलं. नंतर चव्हाण साहेबांना तो भेटला. माझे दुसरे स्नेही
आमचे खानोलकर ॲडव्होकेट सूर्यकांत खानोलकर त्यांनी मला फोन केला की तुम्हीच नगराध्यक्षाचे उमेदवार आहात. मी तेव्हा पण एकदम चेष्टेने नेला विषय, कारण माझा काही राजकारणाशी संबंधच नव्हता. पण त्यांनी ते खरं करून दाखवलं. चव्हाण साहेबांनी मला जबरदस्तीच केली आणि मला उमेदवारीचं तिकीट दिलं नगराध्यक्ष पदाच्या. आणि त्यानंतरचा कालावधी आपल्याला सर्वांना माहितीच आहे. 2016 साली बहुमताने कसली ओळख नसताना वेंगुर्ल्यातले मित्र परिवार ओळखीचा होता. वेंगुर्ल्यातले अखंड वेंगुर्ल्यातले जे 12-15 हजार नागरिक आहेत ते काय मला तसे ओळखत नव्हते. असं असताना वेंगुर्ल्यातल्या नागरिकांनी मला 2016 साली नगराध्यक्ष बनवलं. तिथेच मनात विचार आले की वेंगुर्ल्यासाठी काहीतरी करायची संधी आपल्याला मिळाली आहे. जे मोदी साहेब काम करतायत त्यांचा थोडासा कण जरी माझ्यात असला तरी मी वेंगुर्ल्याचा विकास करू शकेन. इथे मला आवर्जून आमच्या प्रसन्न कुबलची आठवण येते. तो आमचा मित्र आज आपल्यात नाही आहे. तो जर आज असता तर इथे ह्याच सीटवर बसला असता. त्यानंतर 2016 ते 2021 साली 5 वर्षाचा कालावधी आम्ही पूर्ण केला. मी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून नगराध्यक्ष झालो आणि अनेक विकास कामं केली. ती आता मला वाटतं सर्व आमच्या नगरसेवक पदाच्या उमेदवारांनी किंवा कार्यकर्त्यांनी आपल्यापर्यंत पोहोचवली असतील. आपल्याला सर्वांना माहितच आहे. आपल्याला सांगायची काही गरजच नाही. आपण ते सर्व अनुभवत आहात. त्यामुळे यापुढे परत भारतीय जनता पार्टीने माझ्यावर विश्वास दाखवला आणि परत मला नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीची जबाबदारी दिली. ती मी पार पडेन असं मला वाटतं. आपणा सर्वांची साथ मिळेल. याचं कारण असं आहे की मागच्या 5-6 वर्षामध्ये जी विकास कामं झालेली आहेत, जी नागरिकांची छोटी छोटी कामं आम्ही केलेली आहेत, शहर सौंदर्यीकरण केलेलं आहे, स्वच्छ वेंगुर्ला, सुंदर वेंगुर्ला हे बनवलेलं आहे. डम्पिंग ग्राउंडचं नाव स्वच्छ भारत पर्यटन स्थळ ठेवलेलं आहे. तिथे अनेक पर्यटक ते बघायला येतात. अशी विकास कामांची यादी काय मी वाचत नाही, परंतु आपल्याला सर्वांना माहीतच आहे ही अशी विकास कामे केल्यामुळे त्यापेक्षाही म्हणजे पूर्वी वेंगुर्ला चांगलंच होतं. त्यात आमच्या 2016 ते 21 मध्ये अधिक चांगलं झालं. आता आपल्याला 2025 ते 2030 पर्यंत अत्यंत चांगलं करायचं आहे. यासाठीच तुम्ही सर्वांनी मला नगराध्यक्ष आणि माझ्या सोबत असणाऱ्या सर्व नगरसेवकांना प्रचंड बहुमताने विजयी करा असं मी आपल्याला विनंती आणि आपल्याकडे आशीर्वाद मागण्यासाठी आलेलो आहोत. आपण सर्वजण मला नक्कीच साथ द्याल याची खात्री आहे. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. माननीय नगराध्यक्षांची मनोगत आपण ऐकलं. यानंतर त्यांच्या कार्यकाळात झालेल्या विकास कामांबद्दल आणि पुढे होऊ घातलेल्या विकास कामांबद्दल जे संकल्प पत्र आपण तयार केलेलं आहे, हे संकल्प पत्रांचं अनावरण या सर्व मान्यवरांच्या हस्ते व्हावं अशी मी सर्वांना विनंती करतो. माननीय पालकमंत्री, माननीय प्रदेशाध्यक्ष यांना विनंती करतो या संकल्प पत्राचं अनावरण करावं. जोरदार टाळ्या. या संकल्प पत्रामध्ये आपण 2 भाग केलेले आहेत. एक म्हणजे झालेल्या कामांबद्दल आपल्या सर्वांपर्यंत पोहोचावं आणि पुढच्या 5 वर्षातल्या होऊ घातलेल्या कामांची आढावा आपल्या समोर पोहोचावा अशी मी विनंती सर्वांना करतो. आणि या संकल्प पत्राचं अनावरण सर्वांनी करावं अशी मी सर्वांना विनंती करतो. नव समृद्धीचे, नव विश्वासाचे, नव अभिमानाचे स्पर्शपूर्तीचे. आणि यानंतर मी विनंती करेन माननीय प्रदेश उपाध्यक्ष अतुलजी काळसेकर यांना की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. धन्यवाद प्रशांत. चौकातल्या या प्रचार सभेला उपस्थित भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, या जिल्ह्याचे
लाडके पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे, भारतीय जनता पक्ष जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंत, या निवडणुकीतले नगराध्यक्ष पदाचे आणि माजी नगराध्यक्ष माननीय राजनजी गिरप, विशालजी परब, माझे ज्येष्ठ सहकारी जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीषजी दळवी, श्वेताताई कोरगावकर व उपस्थित सर्व मान्यवर, खरं म्हणजे या जाहीर सभेत संबोधित करताना मला सर्वप्रथम कोणाची आठवण येत असेल तर ती म्हणजे माझे मित्र आणि माजी नगराध्यक्ष पप्पू कुबल यांची. खरं म्हणजे त्याची आठवण न काढता माणिक चौकातली सभेत मी बोलू शकत नाही. मला आठवतंय की गेल्या निवडणुकीतली जाहीर सभा याच वेळेला याच टायमिंगला माणिक चौकात झाली होती आणि त्या माणिक चौकातल्या सभेमध्ये सन्माननीय तेव्हाचे सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत दादा पाटील उपस्थित होते आणि त्या सभेमध्ये आम्ही राजन गिरप यांच्या विजयाचा विश्वास व्यक्त केला होता. पुन्हा एकदा माणिक चौकात सभा होते, राजन गिरप नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत आणि सन्माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आणि नितेशजी राणे उपस्थित, त्यांच्या उपस्थितीत तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने आणि तुमच्या सगळ्यांच्या संमतीने त्यांना आश्वासन देऊ इच्छितो की या निवडणुकीत सुद्धा नगराध्यक्ष पदासाठी राजन गिरप एक प्रचंड बहुमताने विजयी होणार आहेत. पक्षाच्या कामाच्या निमित्ताने रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग असा प्रवास असतो. अनेक नगरपालिकेत मला जाण्याची संधी मिळते, अनेक नगराध्यक्षांची, नगरसेवकांची संवाद साधण्याची संधी मिळते आणि ज्या वेळेला अशा अनेक नगरपंचायतीमध्ये जातो त्या वेळेला मी सांगतो की तुम्ही आवर्जून आमची वेंगुर्ला नगर परिषद बघायला या त्यातनं. आणि मला आनंद एवढ्यासाठी वाटतो की आम्ही अगदी योग्य निवड आमच्या उमेदवारांची केली होती. आम्ही आणि योग्य प्रकारे योग्य नगराध्यक्ष आम्ही त्या ठिकाणी स्वीकारला होता. आणि मागच्या 7 वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या अनेक नगरपंचायती, नगर परिषदेनी वेंगुर्ला नगरपंचायतीमध्ये भेट दिली आणि विकासाचं मॉडेल भारतीय जनता पार्टी कशी राबवते हे बघण्यासाठी मुद्दाम आले होते. म्हणजे मला सांगायला अभिमान वाटतो की मागच्या निवडणुकीच्या दरम्यान आम्ही जो जाहीरनामा केला होता, त्या जाहीरनाम्यात जे मुद्दे उपस्थित केले होते त्या जाहीरनाम्यातल्या प्रत्येक मुद्द्याला स्पर्श करत प्रत्येक मुद्दा आम्ही प्रत्येक काम आम्ही केलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी सुषमाताई बसले, सुषमाताई त्याच्या आधीच्या निवडणुकीमध्ये नगरसेवक होत्या आणि भारतीय जनता पक्षाचे 2 नगरसेवक फक्त निवडून आलेले. आणि मला सुषमाताईने घेतलेली प्रेस कॉन्फरन्स आठवते आहे. तिने प्रेसमध्ये सुषमाताईंनी सांगितलं होतं की भारतीय जनता पक्षाचे 2 नगरसेवक आले आहेत, पण भारतीय जनता पक्ष या नगर परिषदेमध्ये जागल्याची भूमिका दाखवेल आणि खरोखर पुढच्या 5 वर्षामध्ये त्या सभागृहामध्ये हलून ठेवलं होतं रत्ना आणि आम्ही खरोखर जागल्याची भूमिका पार पडली आणि त्यामुळे पुढच्या 5 वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता या ठिकाणी पुन्हा आली. आणि त्यावेळेला आम्ही जे जे आश्वासन दिलं होतं ते आश्वासन आम्ही पूर्ण केलेलं आहे. म्हणजे विकासाचं मॉडेल म्हणजे वेंगुर्ला नगर परिषद. आणि मी मोठ्या अभिमानाने सांगतो भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्त्या ताब्यात जेव्हा एखादी संस्था येते त्या संस्थेचं सोनं तो करतो. म्हणजे बांदा ग्रामपंचायत आणि वेंगुर्ला नगर परिषदेचं उत्तम उदाहरण आहे की भारतीय जनता पक्षाने स्वबळावर या ठिकाणी स्थापन केली आणि स्वबळावर सत्ता स्थापन करून त्या ठिकाणी विकासाचं एक नवीन मॉडेल त्या ठिकाणी तयार केलेलं आहे.
आत्ताच मी त्या नगरपंचायतीचा जाहीरनामा नाही, आश्वासन नाही, केलेली कामाची पूर्तता बघत होतो आणि मला सांगायला आनंद होतो 17-18 पेक्षा जास्त विकास कामं या नगरपालिकेत आपण पूर्ण केलेली आहेत. म्हणजे मला आठवतंय की या नगरपंचायतीतलं मच्छी मार्केट तुमच्या सगळ्यांच्या लक्षात असं आलं असेल, मच्छी मार्केटची इमारत पाडल्यानंतर अनेकांनी विरोध केला होता आणि आता जे उमेदवार आहेत, एक त्यांचं नाव घेत नाही, त्यांनी तर मच्छी मार्केट करू नये यासाठी आपल्या विरोधामध्ये आपल्यावर केस सुद्धा टाकली होती. आणि अशा सगळ्या कंडिशन मध्ये आपण अत्यंत सुसज्ज असं सागर रत्न मत्स्य मार्केट तयार केलं आणि ते आदर्श असं मत्स्य मार्केट आहे. आणि मुद्दाम तुम्ही म्हणजे मी सांगतो, मी ती रील बघत होतो, या मच्छी मार्केटमध्ये बसणारी जी मच्छी विक्रेती महिला आहे ती धन्यवाद देते भारतीय जनता पक्षाला. होय, तुम्ही अत्यंत सुंदर काम, चांगलं काम या नगरपालिकेमध्ये केलं. जी नगरपालिकेची जी जुनी इमारत आहे त्याला क्रॉपेट मार्केट म्हणतो. म्हणजे मला नेहमी आवडतो वेंगुर्ल्यामध्ये आल्यानंतर ना भाजी मार्केटमध्ये फेरफटका मारायला खूप आनंद होतो. खरोखर त्याचं जे पुनर्निर्मिती क्रॉपेट मार्केटची केली आहे, त्याची दुरुस्ती केली आहे, ही डोळ्यात भरण्यासारखी आहे. कालेरकर नाट्यगृह असेल, दीपकराकडे जाणारा रस्ता असेल, मानसेश्वर उद्यान असेल, म्हणजे ते उद्यान मेंटेन करणारा जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो मला भेटला. मला म्हटलं की मला नेहमी काळजी असते की बोले हे आपण 2-3 उद्यानं या ठिकाणी डेव्हलप केली आहेत वेंगुर्ल्यामध्ये, मेंटेन असतील की नाही. पण त्यांनी मला विश्वास दिला, काय कोण सावंत ना, काय संदीप राणे यांनी विश्वास दिला की सगळ्या नगरपालिकेमध्ये वेंगुर्ला नगरपालिका अशी एकमेव नगरपालिका आहे की ज्या नगरपालिकेतील उद्याने ही मेंटेन केलेली आहे. त्यामुळे मला माझ्या कार्यकर्त्यांचा अभिमान आहे. आणि आत्ताही अशाच प्रकारचे उत्तम उमेदवार की जे उमेदवार तुमच्यासाठी वेंगुर्लेकरांसाठी काम करतील, एक विकासाचं नवीन मॉडेल घेऊन पुढे जातील, असे उमेदवार दिलेले आहेत. आणि त्याला कमळावर द्यायची आहेत. त्यामुळे मला पूर्ण खात्री आहे गेल्या वेळेला जेवढी मतं राजन गिरप यांना मिळाली याच्यापेक्षा दुप्पट मतं घेऊन राजन गिरप आणि सगळ्याच्या सगळं नगरसेवक प्रचंड बहुमताने निवडून येतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद अतुलजी. आपण विकासाचा जो पाढा या ठिकाणी वाचला त्यातलं एक महत्वाचं काम मला वाटतं आपल्या त्या नजरेतनं राहून गेलं असावं, ते म्हणजे पाणी पुरवठ्याची सोय. आणि त्या निशाण धरणाचं काम आपल्या सर्वांना माहिती आहे. आपल्या सर्वांची पाणी पुरवठ्याची सोय जी मागच्या 5 वर्षात झाली त्याचं सर्व श्रेय भारतीय जनता पार्टीच्याच सर्व या टीमला जातं. मी यानंतर विनंती करतो माननीय पालकमंत्री नितेश राणे यांना की आपलं मनोगत व्यक्त करावं. वेंगुर्ला नगर परिषदेच्या 2025 निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे आमचे हक्काचे प्रदेश अध्यक्ष सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेब, प्रदेश उपाध्यक्ष सन्मान्य अतुल कायशेकरजी, भारतीय जनता पक्षाचे आमचे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य प्रभाकर सावंतजी, जिल्हा बँकेचे अध्यक्ष सन्मान्य मनीष दळवीजी, जिल्हा सरचिटणीस सन्मान्य महेश सारंगजी,
महिला मोर्चाचे अध्यक्षा सौ कोरगावकर मॅडम, भारतीय जनता पक्षाचे माझे सहकारी सन्मान्य विशाल परब, या मंडळाचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष पप्पू परबजी, मंडळ अध्यक्षा सौ पडवळ मॅडम, भारतीय जनता पक्षाचे आमचे वेंगुर्ल्याचे नगराध्यक्षाचे उमेदवार अतिशय लोकप्रिय असलेले सन्मान्य राजन गिरपजी, उपस्थित असलेले वेंगुर्ला नगर परिषदेचे भारतीय जनता पक्षाचे सर्वच उमेदवार, उपस्थित असलेले सर्वच वडीलधारी मंडळी, बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, वेंगुर्ला नगर परिषदेच्या आमच्या भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्ष आणि सगळ्याच उमेदवारांच्या प्रचाराच्या निमित्ताने प्रदेश अध्यक्ष साहेब आणि आम्ही सगळेजण आपल्या सगळ्यांची संवाद साधण्यासाठी आवर्जून इथे उपस्थित आहोत. माझ्या अगोदरच्या सगळ्याच मान्यवरांनी गेली 5 वर्षामध्ये आपण सगळ्या जणांच्या आशीर्वादामुळे भारतीय जनता पक्षाने ह्या वेंगुर्ला शहराचा चेहरा मोहरा कसा बदलला, दिलेलं प्रत्येक आश्वासन कसं पूर्ण केलं, या बाबतीमध्ये माहिती आपल्या समोर मांडलेली आहे. एक संकल्प पत्र म्हणून आमच्या रवी चव्हाण साहेबांच्या हस्ते इथे आम्ही आपल्या समोरही आणत आहोत. असं क्वचितच घडतं की निवडणुकीमध्ये प्रचाराच्या निमित्ताने त्या काही गोष्टी आपल्याला सांगितल्या जातात, शब्द दिले जातात, पूर्ण करण्यात येतं. असं तसं नेहमीच घडतं असं नाही, आम्ही मान्य करायला पाहिजे. नाहीतर आम्हाला राजकीय लोकांना नेहमी बोललं जातं, हो साहेब तुम्ही तो बोलता तो नुसतं छापण्यासाठी ह्या गोष्टी जाहीरनामा छापता, पुढे तर काय होत नाही, असं नेहमी आमच्याकडे आरोप असतात. ते स्वीकारलं तर आमच्यासाठीच बरं आहे. पण तसं वेंगुर्ल्यामध्ये होत नाही. आज जे मी आपल्या समोर आम्ही सगळेजण आलोय, ते गेली 5 वर्ष अगोदर सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण राजन गिरप साहेब आणि त्यांच्या पूर्ण टीमला भारतीय जनता पक्ष म्हणून आपण आशीर्वाद दिलात. आणि त्या नगरपंचायतच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये ज्या ज्या गोष्टीचा शब्द आम्ही आपल्याला दिलेला, त्याच्यामधले 90% गोष्टी पूर्ण करून आज परत एकदा आपल्या समोर आम्ही आशीर्वाद मागण्यासाठी आलेलो आहे. म्हणजे आम्ही करणार होतो पण काहीतरी कारण असे विषय नाही. आपल्याला ज्या ज्या गोष्टी सांगितल्या, जे जे आश्वासनं दिली, ते सगळी आश्वासनं पूर्ण केल्यानंतर, त्याचे आपल्याला अनुभव दिल्यानंतर आता परत एकदा दुसऱ्या टप्प्यासाठी आम्ही आपल्या समोर आलेलो आहे. विकास ही एक निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. 2014ला आपण नरेंद्र मोदी साहेबांना निवडून दिलं. भारताला महासत्ता आणि एक विकसित देश बनवण्यासाठी आपण नरेंद्र मोदी साहेबांच्या विश्वास ठेवून त्यांना मतदान केलं. आज 2014 ते 24 पर्यंत प्रत्येक 5 वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्या देशाने योग्य तो गतिमान विकास करत राहिला, 5-5 पाऊल पुढे पडत राहिला आणि आज आपण पहिल्या 5च्या आर्थिक दृष्टी सक्षम असलेल्या देशामध्ये पोहोचलेलो आहे. म्हणजे ही एक प्रक्रिया आहे. पहिले 5 वर्ष ज्या ज्या गोष्टीची आम्ही आपल्या समोर भूमिका मांडली, त्या सगळ्या गोष्टी आम्ही आपल्या समोर करण्याचा प्रयत्न केला. 90% गोष्टी पूर्ण झाल्या आणि आज पुढच्या 5 वर्षासाठी आपला आशीर्वाद मागण्यासाठी आम्ही सगळेजण इथे आलेलो आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी आपल्याशी बोलत असताना आमचे आपटेजी असतील, गिरपजी असतील, सगळ्याच लोकांनी आम्ही काय करणार आहोत आणि काय करण्याची पुढची 5 वर्षाची इच्छा हे आपल्याला सांगितलेलं आहे. सत्ताची जोड असल्यानंतर किती चांगला विकास होऊ शकतो, खऱ्या अर्थाने ताकद कशी मिळवू शकते, याचं उत्तम उदाहरण खरं म्हटलं तर आमची वेंगुर्ला नगर परिषद आहे.
आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब आणि आमचे सन्मान्य मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब यांनी या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याकडे आशीर्वाद मागितला आणि मग त्या पूर्ण कालावधीमध्ये आदर्श शहर कसं रासलं पाहिजे त्या दृष्टिकोनातून वाटचाल केली. मी माझ्या मतदारसंघामध्ये आम्ही मतदान मागत असताना आमच्या नगरसेवकांना 4 गोष्टी शिकवत असताना काहीतरी करा अशा गोष्टीचे लेक्चर देत असताना आम्ही नेहमी वेंगुर्ल्याकडे बोट दाखवतो की बघा त्यांनी काय केलं, त्यांनी कसं केलं, त्यांचा सभागृह बघा, कचऱ्याचं नियोजन कसं केलं बघा, टँकर मुक्त वेंगुर्ला कसं केलं बघा. सगळ्या गोष्टी ज्या गोष्टी आपण इथे केलाय ते एक आदर्श शहर कसं असलं पाहिजे हे खऱ्या अर्थाने खुल्या डोळ्यांनी पाहायचं असेल तर आपल्या वेंगुर्ल्याकडे आपण पाहू शकतो. असं चांगलं काम आमच्या वेंगुर्ल्याच्या माध्यमातून झालेलं आहे. आता ह्या गोष्टीचा पुढचा टप्पा जाणं गरजेचं आहे. आपल्या खूप अपेक्षा आहेत. आम्ही काही वॉर्डमध्ये फिरलेलो आहे, पूर्ण एक राऊंड संपत माझा तरी आलेला आहे आणि आपल्या प्रत्येकाशी संवाद साधत असताना आपल्या असंख्य अपेक्षा आकांक्षा आज कानावर आमच्या आलेल्या आहेत. सर्वात महत्वाचं म्हणजे आमच्या वेंगुर्ला शहरामधली आरोग्य सेवा आपण सुधारा असा एकमुखी मागणी आपण लोकांनी केली आहे. बरोबर आहे की नाही? क्वचितच लोक बोलतात, बाकी लोकांना मिळणार नाही. आणि थोडा असं वाटतंय की नुसतं पुतळे बसवलेले आहेत, भीती वाटायला लागलेली आहे. हा, चव्हाण साहेबांना वाटेल की मेणाचे पुतळे बसवले आणि माझी जाहीर सभा घेत आहेत, ना हसतायत, ना नाराज होत आहेत, ना टाळी मारतायत. काय रे हा, मग खेळत वेळेत आपण ही जाहीर सभा करायला पाहिजे. निवडणुका आहे, तुमच्यासाठी आम्ही लढण्यासाठी आलेलो आहे. काहीतरी करण्याचा निश्चय. आज सत्तेमध्ये देशात, राज्यात, जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे. मोदी साहेब पंतप्रधान म्हणून आहेत, मुख्यमंत्री म्हणून आम्ही फडणवीस साहेब आमचे आहेत, आमचे प्रदेश अध्यक्ष म्हणून आमचे चव्हाण साहेब आहेत आणि पालकमंत्री म्हणून मी आहे. म्हणजे सगळी जी जमेची बाजू आहे आणि त्याच्याही वरती म्हणजे आपल्याला बोनांचा ऑफर जे होतं ना, एक्स्ट्रा ऑफर, म्हणजे राणे साहेब पण खासदार आहेत. म्हणजे बघा सगळं जमेची बाजू, सगळ्यात जमेची बाजू. म्हणजे विकास करणारे, शब्द पाळणारे, पाहिजे तेवढी निधी आणू शकणारे सगळ्याच्या सगळ्या अगर भारतीय जनता पक्षामध्ये असतील तर समोरच्या वाल्यांचं बटन का दाबायचं हा प्रश्न करा म्हणलं तर तुम्ही विचारला पाहिजे. उगाच ते बटन दाबता बटन बंद पडलं तर सांगितलं तर दाबू नको रे बाबा, इथे होणार नाही काय, ते कमळचे इथे दाब. विचार करा. आज संकल्पपत्र आज वेंगुर्ल्यामध्ये फिरा. मला खरंच गिराबजी तुमचा अभिमान वाटतो. मी कचऱ्याच्या संदर्भात तुम्ही जो प्रकल्प राबवला ना आमच्या चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, खरंच आदर्श प्रकल्प आहे. म्हणजे फक्त आपल्या कचऱ्याच्या प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आपण तिथे उद्यान तयार केलेलं आहे आणि मला असंख्य अशा कमिट्या आणि दुसऱ्या जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी येऊन आपला हा कचरा प्रकल्प बघण्यासाठी आले आहेत. हे आपल्या सगळ्यांसाठी खरंच कौतुकाची गोष्ट आहे. मच्छी मार्केट असो, आपल्या इथे भाजी मार्केट असो, आदर्शवत सगळी कामं येतो. आणि म्हणून त्याचा आता दुसरा टप्पा म्हणून आरोग्याची व्यवस्था आमच्या वेंगुर्ल्याची चांगली झालीच पाहिजे ही मागणी सर्वत्र व्हायला लागलेली आहे. आता आपल्या पेशंटला कोणालाही चांगला उपचार घ्यायचा असेल, डॉक्टर चांगले मिळवायचे असतील तर गाडी स्टार्ट मारून गोव्याला जायला लागतं की नाही? वेंगुर्ल्यामध्ये तर काय होत नाही. बिचारा आपले काही पेशंटना त्रास पण होतो रस्त्यामध्ये. आता आपल्या प्रत्येकाची इच्छा आहे की साहेब भारतीय जनता पक्षाची सत्ता आल्यानंतर जसे अन्य विषय तुम्ही आम्हाला सोडून दाखवले तसे आमच्याकडे चांगली आरोग्य सुविधा तुम्ही द्या, अशा प्रत्येकाची एकमुखी मागणी आमच्या चव्हाण साहेबांकडे आणि सगळ्यांकडे आहे. आणि म्हणून गेल्याच आठवड्यात आमचे चव्हाण साहेब वेंगुर्ल्यामध्ये होते. नुसतं आले नाहीत. चव्हाण साहेब जेव्हा जेव्हा येतात तेव्हा काहीतरी विकासाचं देऊन जातात असं त्यांची खासियत आहे. आणि म्हणून जेव्हा जेव्हा तुम्ही बातमी वाचली चव्हाण साहेब वेंगुर्ल्यात, समजायचं आपल्याला काहीतरी मिळालं. आता गेल्या वेळा जेव्हा आले आमच्या आपटेने एकदा काय पाठ पकडली तो काय सोडत नाही, पेपरवर कसा धरलाय. तर ते आले, आमच्या चव्हाण साहेब बसलेले. चव्हाण साहेबांना बोलले, साहेब असं आरोग्याची सुविधा सोडवायची, काय करायचं आपण?
चव्हाण साहेब बोला कशाला, सोडवली आहे मी. मला कसं काय? बोला सेंट लुकची ही जी जागा इथे आहे, ज्याच्यावर आपल्या प्रत्येकाचा भावनिक नातं आहे. प्रत्येकाला सेंट लुक म्हटलं तर लहानपणाच्या सगळ्या आठवणी बाहेर येतात, हो की नाही? तर ह्या जागेबद्दल जेव्हा आम्ही चव्हाण साहेबांना फक्त उल्लेख केला, चव्हाण साहेबांनी नुसतं ऐकत बसले नाही, पण सेंट लुकच्या जागेवर लवकरच आता तिथे सुसज्ज हॉस्पिटल तयार होईल असा सगळा मार्ग मोकळा करून टाकलेला आहे. सगळा मार्ग मोकळा करून टाकलेला आहे. तिथे जे चॅरिटी कमिशनराकडे, धर्मादा आयुक्त ज्याला आपण म्हणतो, त्यांच्याशी बोलले, त्यांच्याशी सगळं काय आमच्या मुख्यमंत्री साहेबांची आमच्या समोर बोलले आणि त्या सेंट लुक्स हॉस्पिटलच्या जागी वेंगुर्लाकरांसाठी हक्काचं सुसज्ज असं हॉस्पिटल तयार करण्याचा मार्ग आमच्या चव्हाण साहेबांनी मोकळा केलेला आहे. म्हणून आम्ही तुमच्या समोर आहे, जिथे हक्काने आज आलेलो. तुम्ही निश्चिंत राहा. आता फक्त 2 डिसेंबरची आचारसंहिता उठून दे. नंतर चव्हाण साहेबांनी ज्या ज्या अधिकाऱ्यांना भेटायला मंत्रालयात सांगितलंय, ज्यांना ज्यांना बैठकायला मी मंत्रालयात जाऊन तेवढंच काम करणार आहे. कारण का सेंट लुक्सच्या जागी अगर हॉस्पिटल आपल्याला करायचं असेल तर ती जे सांगलीची त्यांची टीम आहे त्यांच्याशी बोलणं, अन्य गोष्टी धर्मादाय आयुक्तांकडून बोलून, निधी आणि न्याय विभागाकडून जे आमच्या फडणवीस साहेबांनी करत 90% जो विषय क्लिअर केलाय तो 100% विषय क्लिअर करून लवकरच आपल्या वेंगुर्ल्यामध्ये सुसज्ज असं हॉस्पिटल उभं करण्याचे सगळे मार्ग क्लिअर झालेले आहे. आत्ताच सांगतो, रेकॉर्ड करून परत ठेवा, नाही तर पुढच्या 5 वर्षानंतर तुमच्याकडे मतदान पण मागायला येणार नाही अगर हॉस्पिटल तिथे उभं नसणार. एक लक्षात ठेवायचं. आणि सोशल मीडियाच्या जमान्यात आम्ही पळूच शकत नाही. कुठेतरी धराल आणि व्हिडिओ दाखवाल, काय हो राणे साहेब हे काय बोललेलं तुम्ही तेव्हा, म्हणून रेकॉर्ड करून ठेवा. पण ते हॉस्पिटल होईपर्यंत मी हेही सांगतो, जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून तुम्हाला सांगतो, हॉस्पिटल तर करणारच सेंट लुकच्या जागेवर, पण आपल्या जे उपरुग्णालय जे इथे वेंगुर्ल्यामध्ये आहे ते काय आता आपल्याला समाधान नसले सगळी सुविधा तिथे भेटते. तर आपल्या ह्या वेंगुर्ला उपरुग्णालयामध्ये मी तुम्हाला शब्द देतो, चांगल्यातले चांगले MBBS डॉक्टर आणि चांगली आरोग्य सुविधा तुम्हाला इथे उपरुग्णालयामध्ये तयार करून देतो. ते तर आपल्या हातात आहे. लगेच आपल्या सिव्हिल सर्जन सगळ्या लोकांना कामाला लावतो. म्हणून त्याची आरोग्य संदर्भात तुम्ही विचाराल, पुढची 5 वर्ष भारतीय जनता पक्षाच्या राजन जिरप साहेबांना, अन्य लोकांना आम्ही का मतदान करायचं, तर आम्हाला वेंगुर्ला शहरातली आरोग्य व्यवस्था सुधारण्यासाठी आम्हाला इथे भारतीय जनता पक्षाचाच विचाराचा नगराध्यक्ष आणि नगरसेवक पाहिजे, हा निर्धार करून तुम्हाला 2 डिसेंबरच्या निमित्ताने बाहेर निघायचंय. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आवर्जून तुम्हा लोकांना आम्ही या निमित्ताने सांगतोय. वेंगुर्ल्यामध्ये या पूर्ण कार्यकाळामध्ये असंख्य नवीन नवीन गोष्टी सिंधुदुर्गामध्ये मी जे आणतोय ते तुमच्या वेंगुर्ल्यामध्ये एकदम. आता गेल्याच आठवड्यात जसं मी तुम्हाला सांगितलं, शिरोडाकडे जे काय ताजचं 5 स्टार येत होतं त्याच्या पर्यावरणाचे सगळे परवानगी आम्हाला मिळाले आहेत. आता त्याचंही काम एक 6-8 महिन्यामध्ये सुरू होणार आहे. म्हणजे 1.5 वर्षामध्ये आपल्या सिंधुदुर्गाचं पहिलं 5 स्टार ताज हॉटेलचं तुमच्या वेंगुर्ला शिरोडामध्ये तयार होणार. पण तुम्ही बोला आम्हाला काय त्याचा फायदा, ते तर 5 स्टारचा आहे ना. पण मुलं आणि मुली कोणाची तिथे कामाला लागणार? मग गोव्याचे आणू का होता, चालेल काय? बेळगावचे नको, आपले पाहिजे ना घरातले. मग त्यासाठी तुम्हाला भारतीय जनता पक्षाची सत्ता इथे असेल. आम्ही हे प्रकल्प या गोष्टी का आणतोय, जेणेकरून आमच्या तरुणी जे आज गोव्याकडे जातात, तिथे कंपनीमध्ये काम करतात, मग आई वडिलांपेक्षा लांब जाऊन काम करतात, आमच्या जिल्ह्यामध्ये राहून त्यांना 2 हाताला काम मिळवण्याची जबाबदारी ही भारतीय जनता पक्ष म्हणून आणि पालकमंत्री म्हणून माझी असेल, हाही शब्द तुम्हाला मी इथे आज देऊन जाणार. म्हणून असंख्य चांगल्या गोष्टी फक्त 2 तारखेला भारतीय जनता पक्षाला मतदान करून तुमच्या हाती लागणार आहेत. तुम्ही फक्त एवढा विचार करा, गेली 5 वर्ष आमच्यासाठी विकास कोणी केला, वेंगुर्ल्यामध्ये सुविधा कोणी निर्माण करून दिल्या, एवढं चांगलं टँकर मुक्त शहर
ठीक आहे, काही वॉर्डामध्ये आपल्याला चांगलं ड्रेनेजची सुविधा द्यायची आहे, तेही आमचे गिरप साहेब आणि सगळे लक्ष देतील. पण टँकर मुक्त शहर, आज आम्ही सावंतवाडीमध्ये काल प्रचार करत होतो, तिथे आम्ही तुमच्या वेंगुर्ल्याच उदाहरण देत होतो. ते टँकर मुक्त झालंय ना, सावंतवाडी पण तुम्हाला टँकर मुक्त करून देऊ. म्हणून ह्या चांगल्यातल्या चांगल्या गोष्टी अगर वेंगुर्ल्यामध्ये होत असतील तर त्याचा टप्पा 2चा विकासाची जबाबदारी तुम्ही आदरणीय आमच्या चव्हाण साहेब आणि आमच्या सगळ्यांच्या खांद्यावर टाका. आम्ही तुम्हाला विश्वास देतो, या 5 वर्षांमध्ये हे जे संकल्प पत्र छापून आम्ही तुमच्यासाठी आणलंय, पुढच्या 5 वर्षानंतर हे संकल्प पत्र अजून जाणं असेल, अजून काही नवीन प्रकल्प तुमच्या वेंगुर्ल्यामध्ये आणून तुम्हाला तुमच्या ह्या वेंगुर्ला शहराला एक आदर्श शहर बनवण्याच्या दृष्टिकोनातून सगळे मार्ग आम्ही मोकळे करू, एवढाच विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. समोरचे कुठले उमेदवारांमध्ये काही दमत नाही हो, दमत नाही. आता काँग्रेस बरोबर दम म्हणजे कसे काय त्यांच्याशी लढायचं? ज्याचा नेताच पप्पू असेल त्यांच्यावर काय लढायचं आपण? म्हणजे राहुल गांधीचे पायगुण बघा एवढे चांगले. आमच्या घरा म्हणलं तर राहुल गांधी स्टार प्रचारक आहे, त्याला आम्ही सांगतो बाबा प्रचाराला ये. इथला जो काँग्रेसचा कॅन्डिडेट त्याला सांगा इथे पण हाण धरा, आपल्या वेंगुर्ल्यामध्ये लागून दे पाय, इथे पण पडशील मग तू. म्हणजे कुठल्याच दुसरे जे काय प्रतिस्पर्धी पक्ष आहेत कोणामध्येही दम नाही. मी तुम्हाला फक्त भारतीय जनता पक्ष म्हणून तुम्ही एकदा फक्त परत एकदा आमच्या राजन गिरपजी आणि त्यांचे सगळ्याच सहकार्यांना कमळ या चिन्हाच्या समोर बटन दाबून आम्हाला आपल्या सगळ्यांची सेवा करण्याची संधी द्या, एवढंच या निमित्ताने सांगतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद, धन्यवाद राणे साहेब. आपलं आश्वासन म्हणजे आपला शब्द हा सर्व ह्या लोकांसाठी मान्य आहे. एकदा जोरदार टाळ्यांनी राणे साहेबांचं अभिनंदन करूया की तुम्हाला जो काही शब्द दिला ते नक्कीच पार पाडतील. यानंतर मी विनंती करेन प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब त्यांनी आपलं मनोगत आणि या सभेला संबोधित करावं. सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. भारतीय जनता पार्टीचा वेंगुर्ला नगर परिषदेच्या त्या निवडणुकीच्या प्रचारासाठी उपस्थित आपले सर्वांचे लोकप्रिय असे नेते व पालकमंत्री आदरणीय नितेश राणेजी, भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय प्रभाकर सावंतजी, आदरणीय या सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष आदरणीय मनीष दळवीजी, आदरणीय उपाध्यक्ष जिल्हा बँकेचे अतुल कासेकरजी, आदरणीय श्वेता कोरगावकरजी, महेश सारंगजी आणि त्याचबरोबर आदरणीय परब साहेब, सन्माननीय सर्व व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि या नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय राजन गिरपजी, सन्माननीय सर्व या नगर परिषदेसाठी ज्यांनी भारतीय जनता पार्टीच्या वतीने ज्यांना उमेदवारी मिळाली असे सर्व उमेदवार, मोठ्या संख्येने उपस्थित पत्रकार आणि माझ्या समोर उपस्थित असणारे सर्व वेंगुर्लामधील नागरिक बंधू भगिनी, खरं तर मला 2016चा ते दिवस आठवतात आणि इथेच वेंगुर्ल्यामध्ये पक्षाने माझ्याकडे जबाबदारी दिली होती आणि ही जबाबदारी दिल्यानंतर जवळजवळ 15 ते 16 दिवस मी याच वेंगुर्ल्यामध्ये पूर्ण वेळ या निवडणुकीची जबाबदारी म्हणून मी या ठिकाणी पूर्ण प्रचार करत होतो. त्यामुळे हा प्रचार करत असताना वेंगुर्ल्यामध्ये त्यावेळेला माझ्या बरोबर माझा मित्र पप्पू, ज्याची
गिरप साहेबांनी आठवण केली. गिरपांचं आणि माझं एक वेगळं नातं आहे. पप्पू आणि इथल्या असणाऱ्या सर्व मंडळींनी त्यावेळेच्या काळामध्ये मला त्यावेळेला या ठिकाणी नगराध्यक्षाचं आरक्षण जे आहे ते आरक्षण हे ओबीसी पडलं आणि ओबीसी पडल्या आपल्याला या ठिकाणी उमेदवार म्हणून कोणाला तरी नवीन चेहरा आपल्याला देणं गरजेचं आहे. खरं तर पप्पू नगराध्यक्ष म्हणून त्याची असणारी गोष्टीमध्ये ते वारंवार मला सांगायला लागले, कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला राजन गिरप याला आपल्याला उमेदवारीसाठी खरं तर शब्द बरोबर नाही पण उमेदवारीसाठी पटवावं लागेल. कारण उमेदवारीसाठी ते तयार होतील का हे फार मोठं त्यावेळेच्या काळामध्ये परिस्थिती होती. आणि खरं सांगतो ते सगळ्या माता भगिनी आहेत. बहिणी आहे का इथे? नाही आहे, इथे घरी आहे. तिने तर चक्क सांगितलं की तुम्ही जर राजकारणात गेलात तर मी तुम्हाला सोडून दे. हे मी यासाठी सांगतोय की मला नंतर बघायची होती अशी कोण आहे माता ही की अशी नवऱ्याला सांगते. त्यामुळे भर गणपतीच्या वेळेला पाया पडायला गणपतीकडे गेलो. बरोबर ना गिरपजी? गणपतीच्या पाया पडलो आणि गणपतीला फक्त एवढंच गाराणं घातलं, या माझ्या मातेला चांगली बुद्धी दे आणि हिला आज रात्रीपर्यंत असं सांगता आलं पाहिजे की नाही बाबा तू निवडणूक लढलास तर चालेल. फार तिच्याशी चर्चा केल्यानंतर शेवटी वैतागून तुम्हाला जे करायचं ते करा असं म्हणणारी त्यांची पत्नी, खरं तर तिचे आभार मानले पाहिजेत की तो दिवस तिने त्यावेळेला होकार दिला आणि एक चांगला उमेदवार हा त्यावेळेच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीला मिळाला की जो नरेंद्र मोदीजींच्या प्रभावाखाली, हे एवढं नरेंद्र मोदींबद्दल बोलायचे की जेवढं आम्ही बोलत नव्हतो एवढं ते बोलत होते. त्यामुळे त्यांना त्यावेळेला संधी दिली. खरं तर त्यांच्या बरोबर असणारे सर्व सहकारी, आज मला तो आठवतो दिवस की त्याही दिवशी सुहास आमचा मित्र आहे मागे, सुहास हा सुद्धा त्यावेळेला या नगराध्यक्षाच्या उमेदवारीसाठी इच्छुक होता. पण सर्व एकंदरीत कल लक्षात घेता त्यावेळेला सुहासला त्या दिवशी पुरतं जे समजवायला पाहिजे होतं ते समजवलं आणि सांगितलं की बाबा रे यावेळेला जरा आपण राजन गिरपांना पुढे करूया. आणि तुम्हाला सांगतो कुठेही आडेवडे न घेता सुहासनी सुद्धा त्यावेळेच्या काळामध्ये जे केलं पूर्ण ताकदीने वेंगुर्ला नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये 100% पाठीशी उभं राहून संपूर्ण निवडणुकीची त्यावेळेची धुरा ही आज सगळ्यांनी पप्पूच्या नेतृत्वामध्ये सर्वांनी पुढे नेली आणि चांगला विजय हा संपादित केला. चांगले नगरसेवक बरोबर येताना काम करत होते. त्याग आणि समर्पण काय असू शकतं, आपटे जो आहे दादा नाहीये, मला सांगतो एवढं सतवलं ते माझ्यासारख्याला तर किती वेळा सतवलं मला माहित नाही.
परंतु किती फेरे झालेत मंत्रालयात? 56 फेरे मंत्रालयामध्ये टाकून त्याचा पाठपुरावा करत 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 या शहराला जे आवश्यक आहे ते कसं मिळेल, ही सर्व जोडी, सुहास, राजन, ही सगळे एकत्रपणे प्रत्येक गोष्ट माझ्या शहरासाठी हवी आहे, माझ्या शहरासाठी हवी आहे, असं करत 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 या सगळ्या गोष्टी या शहराला मिळवण्यामध्ये या सगळ्यांचं एकत्रितपणे, मी असं म्हणेन, या सगळ्यांनी एकत्रितपणे जी मेहनत घेतली त्या मेहनतीमुळे आज वेंगुर्ला नगर परिषद ही जिला आदर्शवत अशी नगर परिषद म्हणून ओळखलं जातं. खरं तर या सगळ्यांनी केलेल्या मेहनतीमुळे आहे असं मला वाटतं. आणि त्यामध्ये सर्वात मोठं जर योगदान कोणाचं असेल तर वेंगुर्ला वासियांचं सुद्धा आहे. मी हे यासाठी सांगतो, एखादं शहर स्वच्छ राहणं किंवा एखाद्या शहरामध्ये एखाद्या विकासात्मक कामाला सुरुवात करायची जर असते तर त्या ठिकाणच्या असणाऱ्या नागरिकांचा सुद्धा त्यामध्ये सर्वात मोठा सहभाग असावा लागतो. त्यामुळे इथले असणारे नागरिक हे सुद्धा त्या ताकदीचे आहेत की त्यांना एखादं काम चांगलं होत आहे तर त्याची प्रशंसा करणं आणि त्या कामाबद्दल त्यांना तिथल्या असणाऱ्या लोकप्रतिनिधींना त्याबद्दल शाबासकी देणं हे सुद्धा मी पाहिलंय. त्यामुळे या सगळ्या गोष्टी, खरं तर याचं सगळ्याचं क्रेडिट सुद्धा 100% या भागातील असणाऱ्या नागरिकांना. त्यामुळे पुन्हा एकदा आपणा सर्वांचं खूप खूप धन्यवाद देतो की तुम्ही त्याही वेळेला एक चांगल्या विचारधारेला एकदा संधी द्या हे सांगण्यासाठी ज्यावेळेला आम्ही आलो होतो त्यावेळेला तुम्ही पूर्ण विश्वासाने भारतीय जनता पार्टीला पहिल्यांदा सिंधुदुर्गामध्ये नगराध्यक्ष म्हणून राजन गिरपच्या रूपाने त्यावेळच्या काळामध्ये संधी दिली. आणि खरं तर ती संधी, त्या संधीचं सोनं या सर्व मंडळींनी एकत्रपणे केलं. मला माहित आहे 22 अशी कामं आहेत की ज्या 22 कामांना खऱ्या अर्थाने प्रचंड मेहनतीने, शृंखला संपलीच नाहीये. म्हणजे त्यावेळच्या काळात निशाण तलाव बनवण्यासाठी कधी अशक्य अशी गोष्ट होती, ते करण्याचं काम केलं. आता मला दिसतंय संकल्पपत्रामध्ये की नारायण तलाव आता नव्याने करायचा आहे. बघा, एक संपलं नाही तर दुसरं काम कसं करावं लागेल याचा पाठपुरावा त्यांनी या संकल्पपत्रातच करायला सुरुवात केली. प्रत्येक गोष्ट नियोजनबद्ध पद्धतीने आणि लोकहिताच्या दृष्टिकोनातून कशी असू शकते हे खरं तर या सगळ्यांनी करून दाखवलंय. मला आठवतं की एक गोष्ट लक्षात घ्या की गेल्या काही वर्षांपासून भारतीय जनता पार्टी त्या स्थापनेपासून किंवा तेव्हापासून आजपर्यंत झालेल्या प्रत्येक निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीने त्यांचा जाहीरनामा, आमच्या पक्षाने काढलेला आमचा जाहीरनामा, या जाहीरनाम्यामध्ये तेव्हापासून 11 जाहीरनामे हे काढले गेले. प्रत्येक जाहीरनाम्यामध्ये काय वेगळं पण होतं हे मी प्रदेश अध्यक्ष झाल्यानंतर मी तपासण्याचा प्रयत्न केला. 11 जाहीरनामे, सत्ता नसताना सुद्धा आम्हाला सत्ता आल्यानंतर आम्ही काय करणार आहोत हे वारंवार त्या जाहीरनाम्यामध्ये होतं. परंतु जेव्हा सत्ता आली तेव्हा त्या सर्व विषयाला मार्गस्थ करण्याचं काम हे पार्टीने केलं. त्याचा अर्थ काय तर आम्ही काँग्रेस नाही आहोत. काँग्रेस त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये असं नेहमी म्हणायचे की गरिबी हटवणार. त्यांनी गरिबी कधीच हटवली नाही. परंतु देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये 2014ला जेव्हा सत्ता आली
तेव्हापासून आजपर्यंत वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून प्रत्येक गरीबाला आवश्यक असणारे प्रत्येक विषय कसे मार्गी लागतील त्या दृष्टिकोनातून कामाला सुरुवात झाली. अन्न सुरक्षा योजनेच्या माध्यमातून मोफत धान्य देणं असेल किंवा प्रत्येक गरीबाला त्याचं हक्काचं घर पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून देणं असेल, या सगळ्या गोष्टी करत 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 25 कोटीपेक्षा जास्त 140 कोटी जनता, यापैकी 25 कोटी जनतेला खऱ्या अर्थाने दारिद्र्य रेषेच्या बाहेर काढण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते भारतीय जनता पार्टीची विचारधारा बाळगणाऱ्या आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केलंय. हे आपण सर्वांनी विचारता कामा नये. मी हे यासाठी सांगण्याचा प्रयत्न करतोय की हे संकल्प पत्र किंवा या सगळ्या विषयाला एक विशेष असं प्राधान्य आहे. एक विजन ठेवून आम्ही निवडणूक जर जिंकलो तर निवडणूक जिंकल्यानंतर आम्ही काय करणार आहोत हे त्या संकल्प पत्रामध्ये असतं. त्याचा अर्थ काय तर त्या 5 वर्षामध्ये आम्हाला नक्की काय करायचं आहे त्या दिशेने जाणं हे भारतीय जनता पार्टी नेहमी करत आलाय. तुम्हाला मी एक आठवण म्हणून करून देतो. 500 वर्षापासून किंवा 500 वर्षा अगोदर पासून आम्हा सर्वांच्या मनामध्ये असं होतं की प्रत्येकाला असं वाटत होतं की श्रीरामाचं मंदिर जे आहे हे मंदिर हे झालं पाहिजे, त्याचं पुनर्निर्माण झाला पाहिजे. परंतु हा सुद्धा एक भारतीय जनता पार्टीच्या असणाऱ्या त्यावेळच्या संकल्प पत्रात होतं आणि ते भारतीय जनता पार्टीने पूर्ण केलं. आणि आज शेवटचा जो भगवा त्यावरती फडकवायचा होता तो भगवा सुद्धा आज फडकवण्याचं काम. याचा अर्थ काय? याचा अर्थ लक्षात घ्या. तुम्ही आम्ही सर्वजण त्या विचाराने प्रेरित असणारी ही सर्व मंडळी आहोत. त्यावेळेच्या त्या संकल्प पत्रामध्ये असं म्हटलं होतं की या देशाच्या असणाऱ्या सर्व सीमा ज्या आहेत, या देशाच्या असणाऱ्या सर्व सीमा सुरक्षित करण्यासाठी वल्लभभाई पटेलांनी त्यावेळेच्या काळात तसं म्हटलं होतं की या देशाच्या असणाऱ्या सीमा ज्या आहेत त्या असुरक्षित आहेत, चीनच्या बाजूने असुरक्षित आहेत. हे वारंवार सांगितल्यानंतर सुद्धा काँग्रेसने त्याकडे लक्ष दिलं नाही. परंतु देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी झाल्या त्यांनी या सगळ्या गोष्टीकडे लक्ष दिलं आणि आज तुम्ही पाहताय सर्व बाजूने देशाच्या सीमा ज्या आहेत ते सुरक्षित करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात झाले, या सरकारने केलंय. ते सर्व संकल्प पत्रात आहे. प्रत्येक गरीबाच्या हाताला काम मिळालं पाहिजे. विश्वकर्मा योजना जी आहे ना ही 1984च्या असणाऱ्या संकल्प पत्रामध्ये असणारी ही योजना आहे. प्रत्येकाच्या हाताला कुशल कामगार म्हणून काम मिळालं पाहिजे, ही योजना आम्ही कार्यान्वित करू असं त्यावेळेच्या काळात म्हटलं. तेव्हापासून आजपर्यंत आपण पाहिलं असेल नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात या योजनेची सुरुवात झाली. मी असे तुम्हाला पाहिजे तेवढे या 11 संकल्प पत्रामधील जवळजवळ 70% जास्त विषय हे मार्गस्थ करण्याचं काम हे नरेंद्र मोदी एनडीएच्या सरकारच्या माध्यमातून झालेलं आहे. मी हे आपणाला यासाठी सांगू इच्छितो की जो संकल्प पत्र 2016ला त्यावेळेच्या काळामध्ये याच भारतीय जनता पार्टीच्या असणाऱ्या सर्व त्यावेळेच्या टीमने तयार केलं होतं. ते संकल्प पत्र त्यांनी त्यावेळेला पूर्ण करून त्यावरती अनेक कामं त्यावेळेच्या काळात केली. हे मला आजही आवर्जून सांगावंसं वाटतं. आज पुन्हा त्यांनी नव्याने जो संकल्प केलाय ही कामं नक्की काय आहे. इथली असणारी आरोग्याची सेवा झाली पाहिजे. सेंट लुक्स हे असणार वेंगुर्ल्याच्या मध्यभागी असणार हे
अत्यंत चांगलं असं, प्रशस्त असं त्या ठिकाणी हॉस्पिटल झालं पाहिजे की ते यानंतरच्या काळात आरोग्याची वेगळी सोय करेल. खर तर ही फक्त वेंगुर्ल्याचीच नाही तर पूर्ण आजूबाजूचा असणारा सर्व तालुका किंवा आजूबाजूच्या सर्व परिसरासाठी एक वेगळ्या पद्धतीचं मॉडेल तयार होऊ शकतं. आणि ते करण्याचा जर त्यांनी विचार केला तर भारतीय जनता पार्टी आणि आम्ही सर्वजण देवेंद्रजींच्या नेतृत्वात हे पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. आम्ही काम करणारी लोक आहोत. ही सर्व मंडळी जी आज निवडणुकीला उभी आहेत, ही सर्वच्या सर्व 20च्या 20 उमेदवार जे आहेत, हे उमेदवार वेंगुर्ल्याची आणि वेंगुर्ल्याच्या नागरिकांची सेवा करण्यासाठी सेवा व्रत घेऊन ही सर्व मंडळी निवडणुकीला उभी आहेत. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की आपण सर्वजणांनी आपण सर्वांचे आशीर्वाद जे आहेत ते आशीर्वाद त्यांच्या पाठीशी ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे. तुम्हाला आम्हाला सर्वांना हे वेंगुर्ला जे आहे, वेंगुर्ला आणि हा परिसर जो आहे हा येणाऱ्या काळामध्ये भयमुक्त ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे. आपण सर्वजण जाणता की या सगळ्या बाबतीमध्ये ही सर्व मंडळी राजन गिरप असतील किंवा त्यांच्या बरोबर असणारे हे सर्व सहकारी हे अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्हा सर्वांबरोबर आनंदमयी वातावरणामध्ये गेली वर्षानुवर्ष विविध सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या सर्वांशी जोडले गेले आहेत. कला असेल, नाट्य असेल, क्रीडा असतील, या सगळ्या गोष्टींना चा मेळ घालत या सगळ्या शहराला एक चांगल्या पद्धतीने ठेवण्याचं काम सुद्धा या सर्व मंडळीने सातत्याने केलं. त्यामुळे तुम्ही सर्वजण येणाऱ्या 2 तारखेला होणारी ही निवडणूक ही तुमचं आणि वेंगुर्ल्यामधील असणाऱ्या सर्व तरुणांसाठी अत्यंत महत्वाची अशी ही निवडणूक आहे. सर्वांच्या भविष्यासाठी एक चांगल्या व्यक्तीच्या हातात पुन्हा एकदा चांगल्या विचारधारेच्या हातात ही नगर परिषद देणं, एक विचाराचं केंद्रामध्ये आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातलं सरकार आहे, राज्यामध्ये आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामधलं महायुतीचं सरकार आहे. त्यामुळे केंद्र आणि राज्यामध्ये दोन्ही ठिकाणी एक विचाराचं सरकार आहे. आणि इथे सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये भारतीय जनता पार्टी जर निवडून आली तर एक विचाराची असल्यामुळे या ठिकाणी असणारी ही सर्व कामं ही 100% पूर्ण करण्याची पूर्ण जबाबदारी ही आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात, मी त्यांना येतानाच असं म्हटलं, मी सावंतवाडीतही म्हटलं, ते खरं तर सिंधुदुर्गामध्ये या सर्व सभांना या ठिकाणी येऊन आपण सर्वांना आश्वासित करणार होते. कारण या सिंधुदुर्गाने लोकसभेच्या वेळेला आदरणीय राणे साहेबांना ज्या ताकदीने मतदान केलंय, त्यांनी हे मला सांगितलं की या सिंधुदुर्गामधील असणाऱ्या प्रत्येक विकास कामासाठी हे प्रत्येक नगर परिषद जी आहे ती आदरणीय देवेंद्र फडणवीसजी हे दत्तक घेतल्याशिवाय राहणार नाही आणि ती पूर्ण कामं हे पूर्णत्वाने करतील ही ग्वाही जाऊन तुम्ही द्या. आणि तीच देण्यासाठी खरं तर मी या ठिकाणी आलो आहे. मला खात्री आहे की आपण सर्वजण इथले असणाऱ्या प्रत्येक उमेदवार 2 तारखेला होणाऱ्या या निवडणुकीमध्ये आपल्याला 3 मतदान करायचे आहेत. 3 मतदान आणि 3ही मतदान कमळाचं बटन दाबून करायचे आहे. तुमचं मतदान ज्या वेळेला तुम्ही कमळाचं बटन दाबाल तेव्हा तुमचं मतदान नरेंद्र मोदींना होणार आहे. तुमचं मतदान देवेंद्र फडणवीस यांना होणार आहे. तुमचं मतदान आदरणीय राणे साहेबांना होणार आहे. तुमचं मतदान आदरणीय पालकमंत्री नितेश राणे यांना होणार आहे. आणि तुमचं मतदान आदरणीय राजन गिरप आणि त्यांचे असणारे सर्व त्यांच्या बरोबर जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत
त्यांना सगळ्यांना होणार आहे. आणि पारदर्शक अशा प्रशासन निर्माण करायचं जर असेल, तुम्हाला आम्हाला सर्वांना अतिशय चांगल्या पद्धतीने येथे कामाला अजून गती द्यायची असेल तर तुम्ही विश्वास ठेवा आणि विश्वासाने कमळासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने हे सर्व उमेदवार जिंकून आणा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद चव्हाण साहेब. आपण केलेला संकल्प आणि आमच्या पाठीवर मारलेली थाप याच्या पाठीमागे ही सर्व जनता आपल्या समोर राहील याची खात्री बाळगतो आणि पुन्हा एकदा सर्वांचे या ठिकाणी आलात याबद्दल आभार व्यक्त करतो. कमळ हाच आपला भाजपचा चेहरा आहे आणि विकास हीच भाजपची ओळख आहे या टॅगलाईनवर ही सभा इथे संपन्न झाली असं सर्वांच्या मान्यतेने मी जाहीर करतो. आपल्या सर्वांना विनंती आहे की कृपया अल्पोपहाराची सोय या ठिकाणी केलेली आहे. कोणीही अल्पोपहार घेतल्याशिवाय जाऊ नये. संकल्प पत्रातून ज्या व्यक्त केलेल्या सर्व भावना आपल्यापर्यंत पोहोचवल्या याबद्दल धन्यवाद. सर्व पत्रकार बंधू भगिनींना धन्यवाद. आपण या ठिकाणी आलात यासाठी पुन्हा एकदा सर्वांचे आभार. सर्व उमेदवारांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि ही सभा या ठिकाणी संपन्न झाली असं मी जाहीर करतो. धन्यवाद. If you were born between 1980 and 2000, तो Axis Max Life लाया है एक solid term plan for smart folks like you. क्यों? क्योंकि पैसा कमाना cool है, पर फैमिली को financially protect करना है even cooler. And if you're salaried, तो आपको मिलेगा 15% off on your term plan premium और आगे चलकर responsibilities खत्म, no problem. तो दिए हुए प्रीमियम मिलेंगे वापस. मतलब exit the plan for free and get 100% of your premiums back with Axis Max Life's special exit value benefit. साथ ही में ये देते हैं 3 घंटे में genuine claim settle होने की गारंटी. इनका claim settlement ratio है 99.7%, जो बनाता है इसे इंडिया के भरोसे का नंबर. हुआ ना लाइफ इंश्योरेंस लेने का मूड अब? तो देर किस बात की? Click on the link below to buy now. हेलो एवरीवन एंड अ वेरी वेरी गुड मॉर्निंग टू ऑल ऑफ यू. सभी को विजिबल ऑडिबल हूँ मैं? एक बार सभी लोग कमेंट्स करके बता देंगे कि